गोवा मराठी अकादमी आणि इतिहास संवर्धन समिती वाळपई यांच्या संयुक्त विद्यमानं वाळपई ते काणेकर हॉलमध्ये स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी गोविंद शास्त्री भावे स्मृती राष्ट्रीय कीर्तनमाला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे। या कीर्तनमालेचं हे तिसरं आणि समारोपाचं वर्ष आहे। एकंदर 3 राष्ट्रीय कीर्तनमाला करायचा संकल्प आमचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण नारायणबाब बर्वे यांनी केला होता आणि त्यानुसार पहिली कीर्तनमाला जी आहे ती 2016 सालामध्ये श्रीराम गो संवर्धन केंद्र व्यक्तीकरणवाडा नाणूस इथं झाली। आमच्या सत्तरीतले सगळे राष्ट्रप्रेमी मराठीप्रेमी आणि सगळे बर्वेबुवांचे जे चाहते आहेत सगळी मंडळी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे। हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या तिन्ही संस्था ज्या आहेत गोवा मराठी अकादमी, इतिहास संवर्धन समिती सत्तरी आणि बर्वेबुवा शिष्य प्रशिष्य मंडळी ही सगळीजण कार्यरत असणार आहे। हा कार्यक्रम रविवार दिनांक 16 डिसेंबर 2018 रोजी इथे काणेकर हॉलमध्ये होणार आहे आणि सकाळी 9:30 ते संध्याकाळी 4:30पर्यंत असा कार्यक्रम असणार आहे पूर्ण वेळ। त्याच्यामध्ये आलेल्या सर्वांसाठी चहा पाण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था ही सगळी आयोजकांतर्फे केली जाणार। या सगळ्या कार्यक्रमाला राष्ट्रप्रेमी सगळ्या नागरिकांनी, बर्वेबुवांचे चाहते आहेत त्यांनी आणि मराठीप्रेमींनी आवर्जून उपस्थित राहावं अशी या सगळ्या आयोजकांतर्फे विवेक जोशी बर्वेबुवांच्या विनंती करीन।